नमस्कार, मी मृणाल शिरपूरकर। नवराष्ट्रच्या टॉप फाईव्ह बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। बघूया आजच्या काही ठळक घडामोडी। आता मुंबई ते अहमदाबाद केवळ 5.5 तासात पोहोचता येणं शक्य होणार आहे। मुंबई ते अहमदाबाद वंदे भारत एक्सप्रेस आज सुरू झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला। भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दरात वाढ केली आहे अशी माहिती आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दिली। यामुळे मात्र आता सर्वसामान्यांच्या ईएमआय मध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे। पोहरादेवीचे महंत सुनील महाराज यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला। संजय राठोड यांना नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी सुनील महाराज यांना भेट नाकारली होती, त्यामुळे सुनील महाराज यांनी शिवसेनेला पाठिंबा दिल्याचं बोललं जात आहे। अभिनेत्री कंगना राणावत सतत काही ना काही कारणामुळे चर्चेत असते, यावेळी सुद्धा तिचं नाव चर्चेत आलं आहे। कंगना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते आहे। अभिनेता वरुण धवनच्या भेडिया चित्रपटाचा टीझर आज रिलीज करण्यात आला। या चित्रपटात कृती सेनन सुद्धा मुख्य भूमिकेत आहे। 25 नोव्हेंबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे। टॉप फाईव्ह बुलेटिन